हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्मिता's गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तिखट शिरा म्हणजेच उपमा करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे गॅसवर कढईमध्ये एक मोठी वाटी भरून रवा भाजायला ठेवला आहे. आधी आपण हा असा सुकाच भाजून घेणार आहोत एक 5-10 मिनटं. इथे रवा मी चांगला भाजून घेतला आहे एक 8-9 मिनटं. आता आपण गॅस बंद करूया आणि हा रवा एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच कढईमध्ये रवा आपला उपमा फोडणी घालायला घेऊया. तर मी गॅस पुन्हा चालू करते. त्याच्यात आपण मोठे 4 चमचे तेल टाकूया. 3 चमचे टाकले मी तेल. तेल जरा चांगलं तापू दे. इथे आपलं तेल चांगलं तापलंय. आपण त्याच्यात एक अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, पाव चमचा हिंग घालूया. आणि इथे मी 1-3 मिरच्या बारीक चिरून घेतलेत. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही चिरलेत, एक अर्धा इंचाचे तुकडे केलेत, ते घालूया. आधी एक 10-12 पानं कढीपत्त्याची आहेत, ती घालूया. आधी मिरची थोडीशी फोडणीवर परतून घेऊया. इथे मी एक मोठा कांदा घेतलाय बारीक चिरून, तो पण आपण त्याच्यात घालूया. आणि कांदा जरा एक 2-3 मिनटं परतून घेऊया चांगला. इथे आपला कांदा पण चांगला भाजून झालाय. इथे मी एक मोठे 2 चमचे उडदाची डाळ घेतली. ती मी रवा भाजायला घेतला तेव्हाच भिजत घातली होती. आता त्यातलं पाणी सगळं काढून घेतलंय मी. तर ते आपण फोडणीवर घालूया. आणि ती पण एक 2 मिनटं परतून घेऊया. इथे मी डाळ पण चांगली एक 1.5-2 मिनटं चांगली भाजून घेतली तेलावरती. आता आपण जो रवा भाजून घेतलाय तो आपण त्याच्यात घालूया. आणि पुन्हा सगळं एकत्र मिक्स करूया. आधी आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ पण सगळं मिक्स करून घेऊया. इथे मी बाजूच्या शेगडीवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे. 1 वाटी रवा घेतला होता, त्याला 1.5 वाटी मी पाणी घेतलंय, ते आपण त्याच्यात घालूया. आता आपण गॅस एकदम बारीक करूया आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं शिरा आपला हा उपमा वाफवून घेऊया. इथे शिरा आपला चांगली वाफ आली, त्याला आपण हलवून घेऊया. मस्त मोकळा मोकळा शिरा होतो असा.
जास्त पाणी म्हणजे आपण गोड शिरा करतो त्याला जेवढ्याच तेवढं पाणी घालतो. 2 वाटी रवा घेतला की 2 वाटी पाणी घालतो. 1 वाटी दूध 1 वाटी पाणी. तसं ह्याला थोडं कमी घालायचं पाणी, म्हणजे उपमा आपला छान सुटसुटीत होतो. आता ह्याच्यात आपण जरा चवीनुसार साखर घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून एक मिनिटभर झाकण ठेवूया, म्हणजे आपली साखर पण चांगली विरघळेल. असा आपला उपमा छान तयार झालेला आहे. त्याच्यात आपण जे उडदाची डाळ टाकतो ती खाताना दाताखाली छान खुसखुशीत लागते एकदम. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या पुढे बेल बटन पण आहे ते पण प्रेस करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.